Hello students, good morning all of you. Today we are going to discuss about the very important and interested point from the chapter microbes in human welfare, and this is the microbes in the production of biogas. बायोगॅस प्रोडक्शनमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमचा काय रोल आहे या संदर्भात आपण या पॉईंटमध्ये डिस्कस करणार आहोत. सो लेट अस स्टार्ट विथ द मायक्रोब्स इन द production of biogas. What is biogas? First question is arised here. So what is biogas? Biogas is a mixture of gases containing predominantly methane produced by the microbial activity. बायोगॅस काय आहे? बायोगॅस हे एक मिक्सचर आहे वेगवेगळ्या गॅसेसचं की ज्याच्यामध्ये मेनली मिथेन हा गॅस असतो आणि तो मायक्रोबियल ॲक्टिव्हिटीजच्या माध्यमातून प्रोड्यूस झालेला असतो आणि त्यालाच आपण बायोगॅस असं म्हणतो. बायोगॅस इज यूज्ड फॉर कुकिंग अँड लायटिंग. आपल्याला माहीत आहे की हा जो बायोगॅस आहे जनरली आपण कशासाठी वापरतो आहे? कुकिंग आणि लाईटनिंगसाठी जनरली वापरत असतो. मायक्रोब्स प्रोड्यूस्ड डिफरंट टाईप्स ऑफ गॅसेस इन प्रोडक्ट्स ड्युरिंग ग्रोथ अँड मेटाबॉलिझम. ग्रोथ आणि मेटाबॉलिझमच्या दरम्यान वेगवेगळ्या प्रकारचे एंड प्रोडक्ट्स इन द गॅसेस फॉर्म ते प्रोड्यूस करतात. द टाईप of the gas produced depends upon the microbes and the organic substrate they use. म्हणजे काय तर हा जो एंड प्रोडक्ट आहे इन द फॉर्म ऑफ गॅस तो गॅस कोणता असणार आहे हा कशावर डिपेंड असतो? सबस्ट्रेट कोणता आहे आणि कोणत्या प्रकारचे मायक्रोब्स त्याच्यावर मायक्रोबियल ॲक्टिव्हिटीज करतात त्याच्यावर डिपेंड असतं. मीन्स वॉट द टाईप ऑफ गॅस प्रोड्यूस्ड डिपेंड्स अपॉन द मायक्रोब्स अँड द ऑर्गॅनिक सबस्ट्रेट कोणता आहे आणि त्याच्यावर ॲक्ट होणारे मायक्रोब्स कोणते आहेत आणि मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी कोणते होते त्याच्यावर आधारित गॅस कोणता प्रोड्यूस होणार आहे हा डिपेंड असतो. इन द फर्मेंटेशन ऑफ डग, चीज मेकिंग अँड प्रोडक्शन ऑफ ब्युरेजेस द मेन गॅस प्रोड्यूस्ड वॉज कार्बन डायऑक्साईड. आणि आपण मागील तासामध्ये बघितलं की जे इंडस्ट्रीयल स्केलमध्ये मायक्रोब्स काय उपयोग आहे किंवा हाऊसहोल्ड प्रोडक्शनमध्ये मायक्रोब्सचा काय उपयोग आहे तर त्याच्यामध्ये बघितलं की दोन टर्म्स आपण बघितले की फर्मेंटेशन जे आहे त्याच्यामध्ये जे कणिक आहे म्हणजे डग आहे, चीज आहे ते त्याच्यापासून जे आपण प्रोडक्ट्स तयार करतो आणि किंवा बेवरेजेस जे आहेत ड्रिंक्स वगैरे आहेत त्याचं प्रोडक्शन करतो. मग त्या दरम्यान तयार होणारा जो गॅस आहे तो मेन गॅस कोणता आहे तर कार्बन डायऑक्साईड. आणि त्याच्यामुळंच त्याचा जो फफी नेचर आहे किंवा जे फुगीर भाग आहे ब्रेडचा असेल किंवा चीजचा असेल तर केकचा असेल तर बिकॉज ऑफ द प्रोडक्शन ऑफ कार्बन डायऑक्साईड. म्हणजे काय तर सबस्ट्रेट कोणता आहे आणि मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी कोणत्या मायक्रोब्स इनिशिएट करतात त्याच्यावर प्रोडक्शन ऑफ गॅस डिपेंड असतो. सर्टन बॅक्टेरिया विच ग्रो अनएरोबिकली इन absence of oxygen. Certain bacteria which grow anaerobically on cellulosic material produce large amount of methane along with carbon dioxide. म्हणजेच काय तर सेल्युलोजिक मटेरियल मीन्स वॉट द प्लॅन्ट मटेरियल, कारण प्लॅन्टचा जो सेलवॉल आहे तो सेल्युलोजनं बनलेला असतो तुम्हाला माहीत आहे. आणि त्याच्यावर ज्या बॅक्टेरिया ॲक्ट होतात आणि त्या इन absence ऑफ ऑक्सिजन रेस्पिरेशन प्रक्रिया करतात म्हणजेच काय अनएरोबिकली ग्रो होतात आणि त्याच्या माध्यमातून जो तयार होणारा मेन गॅस असणार आहे तो कोणता असणार आहे मिथेन. आणि त्याचबरोबर कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन सल्फाईडसुद्धा याच्यामध्ये होतो. मीन्स वॉट एक क्वेश्चन तुम्हाला विचारू शकतात की व्हॉट इज मिथॅनोजेन. तर इथं टर्म ही येते द लार्ज अमाऊंट ऑफ मिथेन अलॉंग विथ द कार्बन डायऑक्साईड अँड हायड्रोजन सल्फाईड आर कलेक्टिवली कॉल्ड ॲज द मिथॅनोजेन्स. आणि हे जे गॅसेस आहेत ते कलेक्टिवली त्याला मिथॅनोजेन्स असं म्हणतात. आणि हे कोणत्या बॅक्टेरियाच्या माध्यमातून होतात? दिस इज एक्झाम्पल ऑफ मिथॅनोबॅक्टेरियम. मिथॅनोबॅक्टेरियम ही काय झाली मायक्रोब झाला आणि सबस्ट्रेट काय असणार आहे सेल्युलोजिक मटेरियल आणि मायक्रोबियल ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून तयार होणारे गॅस जे आहेत ते मिथॅनोजेन्स असणार आहेत इन्क्लुडिंग लार्ज अमाऊंट ऑफ मिथेन अलॉंग विथ कार्बन डायऑक्साईड अँड हायड्रोजन डायसल्फाईड. ओके, द मिथॅनोबॅक्टेरियम इट इज द मायक्रोब. हा एक मायक्रोब आहे विच इज व्हेरी हेल्पफुल इन द प्रोडक्शन ऑफ द बायोगॅस. द मिथॅनोबॅक्टेरियम इज फाउंड इन द अनएरोबिक स्लज अँड इन द रुमेन ऑफ कॅटल. जे काय बफेलोज आहेत जे काय काव आहेत त्याच्या रुमेनमध्ये हे काय असतात
हे तुम्हाला मिथेनो बॅक्टेरियम हे मायक्रोब्स प्रेझेंट असतात फॉर द सेल्युलोज डायजेशन, आणि प्लांट मटेरियल ते खातात आणि त्याच्या माध्यमातून सेल्युलोज त्यांच्या गटमध्ये जातो त्याचं डायजेशन करण्यासाठी हे मिथेनो बॅक्टेरियम प्रेझेंट असतात. आणि अनारोबिक रेस्पिरेशनच्या माध्यमातून ते कोणते गॅस तयार करतात, आपण ॲज मेन्शन अर्लियर आपण बघितलेलं आहे की त्याच्यामध्ये मिथेन आणि कार्बन डायऑक्साईड, त्याचबरोबर मग दुसरे जे आहे ते हायड्रोजन सल्फाईड हे गॅसेस तयार होतात. द डंग म्हणजेच आपण त्याला शेण म्हणतो, द डंग ऑफ कॅटल कॉल्ड गोबर इज रिच इन दिस बॅक्टेरिया. आणि जे गोबर असतं, जे शेण असतं, मग ते बफेलोच असेल किंवा काऊच असेल, तर त्याच्यामध्ये ह्या मिथेनो बॅक्टेरियम ह्या अतिशय जास्त प्रमाणामध्ये बॅक्टेरियम असतात आणि विच इज व्हेरी युजफुल फॉर अस. आपल्यासाठी ते अतिशय महत्त्वाचे असतात कारण दे कन्वर्ट गोबर इंटू द व्हेरियस गॅसेस, त्याच्यामध्ये वेगवेगळे गॅसेस असतात. ड्युरिंग डंग कॅन बी युज्ड फॉर जनरेशन ऑफ बायोगॅस. आणि हे जे डंग आहे की ज्याच्यामध्ये मिथेनो बॅक्टेरियम नावाचे बॅक्टेरियाज आहे, तर ह्या बायोगॅस किंवा गोबर गॅस तयार करण्यासाठी अतिशय हेल्पफुल असतात. आता हे एक जनरल इन्फॉर्मेशन आपण बघितली. आता आपण बघूया की हा जो बायोगॅस आहे की ज्या बायोगॅस प्लॅन्टमध्ये बायोगॅस तयार होतो ते कशा पद्धतीचं त्याचं स्ट्रक्चर असतं, ते गॅस कसा तयार होतो या संदर्भात आपण बायोगॅस प्लॅन्ट या संदर्भात आपण डिस्कशन करणार आहोत. तर बघा याच्यामध्ये द बायोगॅस प्लॅन्ट इट कन्सिस्ट 4 पार्ट्स. याच्यामध्ये बायोगॅस तुम्हाला एक्झामिनेशनमध्ये क्वेश्चन विचारला जातो, ड्रॉ अ नीट लेबल्ड डायग्रॅम ऑफ बायोगॅस प्लॅन्ट अँड एक्सप्लेन इट प्रॉपरली. तर याच्यामध्ये तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. द बायोगॅस प्लॅन्ट consist 4 important components in which first is the concrete tank, ज्याला आपण डायजेस्टर असतं म्हणतो. तुम्हाला इथं दिसतोय कॉन्क्रीट जो टँक आहे त्याला आपण डायजेस्टर असं म्हणतो. हा इट इज द फर्स्ट कंपोनंट ऑफ द बायोगॅस प्लॅन्ट. देन फ्लोटिंग कवर आहे, ते फ्लोटिंग कवर तुम्हाला सेकंड पार्ट तुम्हाला दिसतोय. त्याच्यामध्ये नंतर 2 आउटलेट्स आहेत, 2 आउटलेट्स तुम्हाला दिसणार आहेत आणि गॅस होल्डर तुम्हाला इथं हे जे दिसतंय हे गॅस होल्डर तुम्हाला इथं दिसणार. ते जे आहेत ते 2 आउटलेट्स तुम्हाला इथं दिसत आहेत. ओके, तर हे बायोगॅस प्लॅन्ट आहे की इथून गॅस बाहेर येणारा जो प्रोड्यूस झालेला आहे तो गॅस कोणता आहे, मिथेन आहे, CH4 आहे, कार्बन डायऑक्साईड आहे आणि हायड्रोजन सल्फाईड. हे मिथॅनोजेन ज्याला कंबाईंडली कलेक्टिव्हली म्हणतो हे तयार झालेलं नाही, गॅसच्या स्वरूपात इन द फॉर्म ऑफ बायोगॅस हे बाहेर पडणार आहे. स्लज आपण इथे इंटर करणार आहे. डंग आणि वॉटर म्हणजे काऊचं डंग किंवा बफेलोचं डंग आणि वॉटर ह्याच्यामध्ये इन्सर्ट करणार आहे. इथं हे दोन्ही याच्यामध्ये डंग आणि वॉटर इथं येणार आहे. इनलेट असं आपण त्याला म्हणतो. या डायजेस्टरमध्ये त्याच्यावर मायक्रोबियल ॲक्टिव्हिटी जे मिथेनोबॅक्टेरियम ह्याच्यावर ॲक्ट होणार आहे आणि बायोगॅस इथं तयार होणार आहे. जे रिमेनिंग मटेरियल आहे जे स्लज आहे ते स्लज इथे येणार आहे. ओके, तर हे गॅस होल्डर आहे आणि याच्या माध्यमातून गॅस बाहेर पडणार आहे. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ बायोगॅस प्लॅन्ट. बायोगॅस प्लॅन्टचं हे स्ट्रक्चर आहे. आता या संदर्भात आपण इन्फॉर्मेशन बघूया की बायोगॅसचं स्पेसिफिक फंक्शन काय आहे आणि त्याचं स्ट्रक्चर कसं असतं. तर बघा, अ कॉन्क्रीट टँक ज्याला आपण इथं डायजेस्टर असं म्हणतो. अ कॉन्क्रीट टँक 10 to 15 feet डीप, 10 ते 15 फूट डीप असतं. इज यूज्ड टू कलेक्ट द बायो वेस्ट अँड स्लरी ऑफ डंग. म्हणजे काय, तर याच्यामध्ये बायो वेस्ट जसं की डंग वगैरे आहे, वॉटर आहे, ते कलेक्ट करण्यासाठी वापरलं जातं आणि स्लरी ऑफ डंगची स्लरी याच्यामध्ये कलेक्ट केलेली असते. अ फ्लोटिंग कवर इज प्लेस्ड ओव्हर द स्लरी. फ्लोटिंग कवर जे आहे ते त्याच्या स्लरीच्या वर असतं. विच कीप्स ऑन रायझिंग अ बायोगॅस इज प्रोड्यूस्ड. आणि जो बायोगॅस आहे तो वर पाठवण्यासाठी जे आहे ते कवरिंग काय असतं, फ्लोटिंग कवर इथं प्रेझेंट असतं. अँड आउटलेट कनेक्टेड टू अ पाईप ऑफ स्लरी सप्लाय बायोगॅस. आणि आउटलेट जे आहे ते स्लरी बायोगॅस सप्लायसाठी वापरलेलं असतं. अनदर आउटलेट टू रिमूव्ह स्पेंट स्लरी. आणि याच्यामध्ये जे स्पेंट स्लरी जे आहे दॅट कॅन बी युज्ड ॲज अ फर्टिलायझर. आणि ते जे स्लरी तयार झालेले आहे त्याचं आपण ॲज अ बायोगॅस बायो फर्टिलायझर म्हणून सुद्धा आपण काय करू शकतो, वापरू. म्हणजे याच्यामध्ये बायोगॅस बरोबरच फर्टिलायझरसुद्धा इथं तयार झालेलं आहे. द टेक्नॉलॉजी ऑफ बायोगॅस प्रोडक्शन इन इंडिया वॉज डेव्हलप्ड. आणि हे जे काय बायोगॅस प्रोडक्शन आहे किंवा हे जे काय तुम्हाला बायोगॅस प्लॅन्ट दिसतंय तर
तर याच्यामध्ये हे कोणी डेव्हलप केलेलं आहे, तर याच्यामध्ये पहिलं डेव्हलप केलेलं आहे इंडियन ॲग्रिकल्चरल रिसर्च इन्स्टिट्यूट IARI हे जे इन्स्टिट्यूट आहे इंडियन ॲग्रिकल्चरल रिसर्च इन्स्टिट्यूट अँड खाडी अँड विलेज इंडस्ट्रीज कमिशन KVIC यांनी हे बायोगॅस प्लॅन्ट जे आहे ते तयार केलेलं आहे फॉर द प्रोडक्शन ऑफ बायोगॅससाठी आपण काय केलेलं आहे तयार केलेलं आपण बघू शकतो. सो दिस इज ऑल ओव्हर अबाउट द बायोगॅस प्लॅन्ट अँड द मायक्रोब्स इन वेलफेअर ऑफ द बायोगॅस प्रोडक्शन. ओके, तर या संदर्भात आपण बघितलेलं आहे. आय होप ऑल ऑफ यू अंडरस्टँडिंग व्हेरी वेल. सो दिस इज टाईम टू स्टॉप हिअर. आपण इथं थांबूया. थँक्यू व्हेरी मच.